वेलकम टू माय यूट्यूब चॅनल SM आर्ट गोवा. तर आज आम्ही असा पेडणे तालुक्यातल्या पालये गावान म्हटल्या माझ्या गावान आणि हो गाव आणि या गावाची सुंदरता. इट्स लाइक हेवन. देखो देखो. और ये कौन है? ये हमारा छोटा सेलिब्रिटी, छोटा स्टार हर्ष पालियकर. और हाँ, एक बात बताना भूल गया. अरे हम हिंदी में क्यों बात कर रहे हैं? ये तो गोवा का चॅनल है. कोकणीन उलोवया मरे. उलोवया कित्याक? पेडण्यान आसा न्हू आयज. कोंकणीन बोलया आमी, आमच्या भाशेन बोलया. कित्याक लाजपाक जाया? आमची भाशा, पेडणेची भाशा, पेडणेकार. हसा तुमी हसा. अ, तर आमी आयज आसू आमच्या पालया गांवान, पेडणे तालुक्यातल्या पालये गांवान, गोंयांतल्या एक बऱ्या गांवान अशें म्हणावं येता. तर तुम्ही हयसर बघू शकतात की हय बगड्या आहात, बरी बरी झाडां आहात, डोंगर आहात, शेतां आहात. बघा बघा. ओ काय सीन आसा रे बाबा माझ्या. गावाणी एक दाखवतो बघा. कमळाची फुलां. एका म्हणतात काय म्हणतात बबली? आर्काचो बान. आर्काचो बान. आणि आम्ही आज आर्काच्या बानार इल्लो आसा. तो केदो मोठो बघा आर्काचो बान. थंयसून ते हय मेरेन बाबा माझ्या. वर ह्यो आसा आमचो पालया गावाचो आर्काचो बान. आणि म्हटल्यार आता कितकी झाली? एक झाला. याक झाला न्हू रे? राव बघता. याक झाला. याक खंयचा? सवा याक झाला बाबा माझ्या. आणि हय आमी इल्लेलो आसू ह्या निबार खावपाक. सो ह्या बराच गरमी जाता हयसर आता. आणि आमी वयतलो आनी न्हिदतलो. निबार खावन आमी जाम जातलो कळ्ळा. सो ह्यो असो आमचो ह्यो आर्काचो बान बेस्ट आसा. हय इतकी बरी झाडां. माड बघ घे म्हणून माड घे. बघ बघ हयसून स्टार्ट कळ्ळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 बेस्ट रे. खूप आवडते झाडां आणि बरी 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 झाडां. काय सांगतो तुमका. आणि काय सांगतो बघा बघा या केव्हा मॅट. आणि हो बबली काय सांगता रे सांग बरे. बबली तू काय शाळा ना रे? ना आज सुटी हा फाल्या शाळा. फाल्या शाळा बा. अरे देवा. फाल्या शाळा म्हणजे फाल्या वयतले का ना वयतो? वयतलो तर शाळेत वयतलो. कित्याक वयतलो खबर हा. शाळेत वयतलो तर. आणि कसली सुटी? हां अरे हॅपी न्यू इयर. न्यू इयरची सुटी. न्यू इयर सॉरी क्रिसमसाची सुटी. हां बरं बरं. चल काय शिकते किती नाही तू सांग बरं तुझ्याबद्दल. हां तो आता बबली आमचो सांगतलो. आमचो छोटा स्टार बबली स्टार आमचो सांगतलो आपल्याबद्दल छोटीशी कहाणी. तू काय काय केलंय? तू खंय शिकते? कसं शिकते? काय शिकते? कोणाक बघतोय? सगळं सांग. माझं नाव हर्ष वालेकर. मी भूमिका शाळेत शिकतोय. मी 7वी ने आता. 7वी ना? तर 7वी ना? मी आम्हाला 5वी म्हणा. 7वी ना तो कसं बघ दिसता. बेस्ट दिसता पण 7वी ना पण कितको यंग दिसता बघ. बबली म्हातारा जावचो ना केव्हाच. तो ओके ह्या कट करूया आम्ही. आणि काय सांगता म्हटल्या बबली. हां तुम्ही ह्या माझ्या चॅनलवर SM आर्ट गोवाच्या चॅनलनं थोडे शॉर्ट फिल्म्स मी केलेले आहोत 2-3 वर्ष 4 वर्षा पहिली. तेतून बबलीन काम केलं. आता तुम्ही बघताला जरा हे शॉर्ट फिल्म बघा. तुम्ही कळटला बबली कशी ॲक्टिंग करता, तो काय ॲक्टिंग करता. आणि आमची शॉर्ट फिल्म बघा आम्ही कसं काम केलं. माझ्या टीमीन कसं काम केलं. आमच्या टीमीचो तुमका फोटो मेळटलो. आमच्या चॅनलाचे मेन चॅनलवर गेले न्हू. चॅनलवर गेलं का एक माझा फोटो असतो आणि वर काय म्हणतात तेका वर बॅनर असतो. तेतून आमच्या टीमीचा फोटो असतो. तेतून फक्त बबली ना बबली तुमका व्हिडिओत मेळटलो कळला. तर तो ह्यो असलो आमचो आर्काचो बान. अशेंच आमी व्हिडिओ घेऊन येतलो आणि खंय खंय वयतलो फिरतलो. गाव भोंवयतलो. तर आम्ही आज आजू आर्काच्या बानार. आणि बबली सायकल चलयता. सायकल माझी मी चलत वयता तो चलयता. कारण बरं दिसता न्हू. आता ह्यो भुरगो मी सायकल चलयतलो आणि ह्यो चलत येतलो. आता घराकडे मेळलो म्हाका. आणि तो ह्यो येता ह्यो बघा सायकल चलयता. माझी सायकल चलयता. घरात वाचलेलो मी त्याला सांगता चल या मरे. म्हणत दादा आपल्याकडे सायकल ना मरे. मी म्हटलं फाटल्यान बस माझ्या. बघताना माझ्या फाटल्यान ह्याच ना मरे. काय असतं तर फाटल्यान पंखो मरे. फक्त पंखो आणि बसपाक असतं डबल सीट असतं तर नाच तरी. सो मी म्हटलं तेका चल आता असं चलत चलत येलो. आणि मी बघताना जाम झालो मरे तो येता येता. आणि बरं निबारा याक दीड झाला. हे बरा काय काय बरा सीन बघा. आमच्या गावातलं सीन बघा. सो बबली सायकल झाली बरी आता. सायकल बरी आता. थोडी ही हरशी माझी सायकल नव्हती. सायकल आता कोणाची सांग. भैयाच्या भावाची सायकल असा म्हटलं. माझ्या भावाची सायकल असा. आणि माझा भाव वयाचा खबर ना काय झालो असतो घराकडे. सायकल घेतली पण चलय ना काय ना. बेस्ट रे चलयता तो कळला. काय बाबा तो बेस्ट तापत नका म्हणजे कळला. मी बेस्टच सांगतोय कळला. व्हिडिओ माझा उपयोग नाही म्हणा. तू व्हिडिओ बिन बघशील आणि डिसलाईक बिन करशील सबस्क्राईब करशील. सकाळला शोक मारतोय मी.
मजा येता तू हे बघ बघा सीन बेस्ट हवंय कसले सीन आता कसं स्वर्ग सारखं स्वर्ग ह्यो हेका म्हणतात स्वर्ग कळलं आम्ही म्हणतो स्वर्ग वयर असा खंय वयर असा वर काय ना वर काय ना बघा वर काय ना वर ढग राहत फक्त तो ढग असतं ढगात घालता ही घातला असा अशी आता बघून गेला तसं 1:30 झालेला असा आणि आता आमचं जेवणाचा टाईम झाला असा बबली भुकेलेलो असा त्याच्या तोंडार बघू शकता तो कसो केवील बनव दिसता तो आणि काय म्हणतो तुमका सध्या काय चालला नांगरप चालला रे काय चालला सध्या नांगरप न्हू आता सध्या ही ट्रॅक्टर हो बघा ह्यो ट्रॅक्टर काय म्हणतात ट्रॅक्टर म्हणतात न्हू हां ट्रॅक्टरच तो सगळं नांगरतात ह्याच्यावर बघ नांगरप चालू आहे नांगराच्या मागे खातो आमच्या शेजाऱ्याचा ह्या आमच्या शेजाऱ्याचा कोणता नाव का अनिशा आणि अनिशाचा या जमीन त्यांची जमीन तो त्यांची जमीन कळलं तर त्यांची भाजी लायला भाजी बघा भाजी ओके सध्या तो आयज असा किती तारीख आहे 2 तारीख न्हू हां कालच आमचं न्यू इयर झालेलं असा आणि आज 2 तारीख आणि ह्यो बघा माझ्या पेंटिंगेचो फोटो ह्या मी लाईव्ह पेंटिंग केला हयसर बसान सायडीक थंय 2 कमळां असली पाणी बीन आहला तेव्हा थंय बसून मी थंय लाईव्ह पेंटिंग केला एक्रिलिकान पेपराचेर ओके सो कसं असा पेंटिंग म्हाका कमेंट करून सांगा ओके असं काहीतरी करतो आणि असेच आम्ही व्हिडिओ घेऊन येतलो आणि खूप काय असा टकलून करपाचा माझ्या बर्ड्स बघपाची फुलां कसली वेगवेगळी आमच्या गावात काय काय सो आणि ही आमची स्पेशल लँग्वेज कसली पेडणेकारांची लँग्वेज कळा तो पेडणेकार सगळ्या पेडणेकारांनी लाईक करा आमचा व्हिडिओ शेअर करा कमेंट करा आणि आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करपाक विसरात नाका कळलं ओके देन सी यू सून गाईज विश यू ऑल द बेस्ट अँड थँक्यू फॉर वॉचिंग आवर व्हिडिओ बाय बाय